नमस्कार सर्वांना। जर तुम्हाला कमी वेळात पार्टीमध्ये स्टायलिश आणि सुंदर दिसायचं असेल तर रेडी टू वेअर साडी तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे। ही साडी आजच्या फॅशन ट्रेंडचा एक भाग बनली आहे, कारण तिला पिन करण्याचा किंवा ओढण्याची चिंता करण्याचा त्रास होत नाही। या साड्या आधीच शिवलेल्या असतात आणि लगेच घालण्यासाठी तयार असतात। रफल लेयर्ड साडी या डिझाईनमध्ये साडीमध्ये थर आणि फ्रिल्स आहेत, जे तुम्हाला एक मोठा आणि आधुनिक लुक देतात। नेट किंवा जॉर्जेट फॅब्रिकमध्ये जे सर्वाधिक पसंत केले जाते। पार्टी आणि मेहंदी फंक्शनसाठी योग्य आहेत। बेल्ट साडी लुक, कमरेला स्टायलिश बेल्ट असलेली ही साडी इंडो वेस्टर्न लुक देते। हे केवळ फिगर हायलाइट करत नाही तर एकूण लुकमध्ये एक स्मार्टनेस देखील जोडते। केप स्टाईल रेडीमेड साडी, या डिझाईनमध्ये साडीला एक झुलणारा केप जोडला आहे, जो अगदी शाई आणि सुंदर बनवतो। हे डिझाईन विशेषतः रात्रीच्या पार्टी किंवा रिसेप्शनसाठी हिट आहे। धोती स्टाईल डिझाईन, ही रेडी टू वेअर साडी तिच्या फ्युजन लुकसाठी ओळखली जाते। त्याचा लुक धोतीसारखा आहे आणि ब्लाऊज सोबत घातल्यावर तो एकदम ट्रेंडी दिसतो। मेटॅलिक साडी लुक, सोनेरी, चांदी आणि गुलाबी सोने अशा धातूंच्या रंगामध्ये हे डिझाईन तुम्हाला पार्टीचा स्टार बनवू शकते। त्यासाठी जास्त दागिन्यांची आवश्यकता नाही। डिजिटल प्रिंट साडी, डिजिटल प्रिंट्समध्ये फंकी, फ्लोरल आणि कंटेम्पररी पॅटर्न असतात, जे पार्ट्यांमध्ये तरुणाईच्या लुकसाठी परिपूर्ण असतात। कॉलेजच्या मुलींसाठी हा सर्वोत्तम पर्याय आहे। गाऊन स्टाईल साडी, हा पोशाख साडी आणि गाऊन दोन्हीचे मिश्रण आहे। हे डिझाईन वधू किंवा वाढदिवसाच्या पार्टीत एक शाही लुक देते आणि फोटोमध्ये खूप आकर्षक दिसते। साडी विथ हेवी ब्लाऊज, साधी रेडीमेड साडी आणि हेवी वर्क ब्लाऊज नेसल्यास ती खूपच शाई आणि सुंदर लुक देते। क्लच आणि हिल्सने ते स्टाईल करा। स्कर्ट स्टाईल रेडीमेड साडी, या डिझाईनमध्ये खालून स्कर्ट सारखा दिसतो आणि वरच्या बाजूला रेडीमेड पल्लू जोडलेला असतो। नृत्य हालचालीसाठी ही सर्वोत्तम आरामदायी साडी डिझाईन आहे। नेट रेडीमेड साडी, ग्लॅमरस लुकसाठी नेट फॅब्रिकमध्ये उपलब्ध असलेल्या रेडीमेड साड्यांना विशेष पसंती दिली जाते। त्याचा एक स्पष्ट प्रभाव आहे जो आकृतीला उजळतो। आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग मंडे भेटे नेक्स्ट व्हिडिओमध्ये। टिल देन बाय।